पावसाळा म्हटला की आपल्या डोळ्यासमोर येतो तो गरमागरम आणि चमचमीत अशी भजी. आज मी तुम्हाला भजीचा एक वेगळा आणि सोपा प्रकार दाखवणार आहे. आपण करणार आहोत अचारी मिरची पकोडा. सगळ्यात आधी मिरचीला हा असा मधोमध कट द्यायचा आहे आणि त्यातल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर बिया नाही काढल्या तरी सुद्धा चालेल. अशा प्रकारे सगळ्या मिरचीतल्या बिया आपण काढून घेऊया. मिरच्या चिरून झालेल्या आहेत. आता आपण भजीसाठीचं बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी साधारण 2 कप एवढा बेसन घेतलेला आहे. आता इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. 1 टीस्पून एवढा ओवा घेतलेला आहे. तो आता हातावर क्रश करून आपण ह्याच्यात घालायचे. पाव चमचा हळद घालूया. अर्धा टीस्पून मिरची पावडर घालतीये. 1 टीस्पून धणे जिरे पावडर. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं. हे जे बॅटर आहे ते आपल्याला नेहमीच्या भाजीच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ करायचं. तर आता आपण स्टफिंग करूया. स्टफिंग करण्यासाठी इथे मी अर्धा कप एवढं लोणचं घेतलेलं आहे आणि त्याच्या जर फोडी मोठ्या असतील तर त्या बारीक करून घ्यायच्या आहेत. आता इथे मी रोस्टेड चणा डाळ म्हणजे ज्याला आपण डाळवं म्हणतो ते सुद्धा अर्धा कप घालून घेऊया. ह्याच्यात जाईल शेंगदाण्याचं कूट, ते सुद्धा आपण अर्धा कप घालून घेऊया. अर्धा कप कोथिंबीर, 1 टीस्पून धणे जिरे पावडर घालून घ्यायची. लोणच्यात भरपूर प्रमाणात मीठ असतं म्हणून अगदी थोडंसंच मीठ आपण यात घालणार आहोत. आता हे सगळं मिक्स करायचं. हे सगळे जिन्नस छान मिक्स झालेले आहेत आणि आता हे आपल्याला मिरचीमध्ये भरून घ्यायचे. ते आपल्याला खूप जास्त भरायचं नाही आहे. ही मिरची अशी बंद झाली पाहिजे इतपतच भरायचं आहे. बघू शकता. मिरच्या भरून तयार आहेत. बॅटर सुद्धा रेडी आहे. आता ह्या मिरच्या जास्त कुरकुरीत करण्यासाठी त्या मी कॉर्नफ्लेक्समध्ये घोळवणार आहे. तर त्यासाठी हे जे कॉर्नफ्लेक्स आहे ते आपण आधी हाताने चुरून घ्यायचं. खूप बारीक ह्याला आपण करणार नाही आहोत. आपण मगाशी पीठ भिजवून ठेवलेलं होतं त्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. हे खूप जाडही असलं नाही पाहिजे. ही प्रॉपर कन्सिस्टन्सी आहे. आता ही मिरची जी आहे ती आपण ह्या बेसनच्या बॅटरमध्ये बुडवून घ्यायची आहे आणि कॉर्नफ्लेक्समध्ये घोळवून घ्यायची. अशा प्रकारे सगळीकडे हे कॉर्नफ्लेक्स आपण लावून घेणार आहोत. हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचंय. अशा प्रकारे सगळ्या मिरच्या आपण कोट करून घ्यायच्या. मिरच्या तळण्यासाठी तयार आहेत. तेल सुद्धा एकीकडे गरम झालेलं आहे. तर आता आपण ह्या मिरच्या फ्राय करून घेऊया. मिरच्या तेलात सोडल्यानंतर लगेचच त्या हलवायच्या नाहीयेत. खालची बाजू छान झाली की मग त्या उलटून घ्यायच्या. पण इथे एक टीप द्यायची आहे की ह्या ज्या मिरच्या आहेत त्या तुम्ही 15 ते 20 मिनिटं फ्रीझरमध्ये ठेवा आणि त्यानंतरच तळा, म्हणजे हे जे कॉर्नफ्लेक्स आहे ते तेलात सुटणार नाही. या मिरच्या छान क्रिस्पी झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे सगळ्या मिरच्या आपण तळून घेऊया. गरमागरम स्पायसी आणि कुरकुरीत अशी अचारी मिरची पकोडा तयार आहेत. तुम्ही नक्की करून पहा. चहाबरोबर ह्याचा आस्वाद घ्या किंवा अगदी टोमॅटो केचप बरोबर सुद्धा खाऊ शकता. तर नक्की करून पहा. कशा झालेत ते आम्हाला कळवा सुद्धा. आणि अशा छान छान चटपटीत रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात.